या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। बिपरजॉय चक्रीवादळ मान्सूनचं आगमन याचा परिणाम कोकण किनारपट्टीवर पाहायला मिळाला। समुद्राला उधाण आलंय तर किनारपट्टीवर लाटांचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय। याचा आढावा घेतलाय आमचे वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांनी। पाहूया। काल सुद्धा आपण कोकणसात लाईव्ह मार्फत थेट लाईव्ह दृश्य दाखवलेली होती आणि ज्या प्रमाणात कालच्या प्रमाणात आज अधिक लाटांचा जोर हा कोकण किनारपट्टीवर वाढलेला दिसत आहे। ही आत्ताची दृश्य जी आहे ती वेंगुर्ला बंदर येथील दृश्य आहेत आणि या ठिकाणी लाटांचा जोर आहे तो कालच्यापेक्षा आज अधिक वाढलेला दिसत आहे। समुद्राला उधाण आलेलं आहे, त्यामुळे पोलीस प्रशासन असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, यांनी या ठिकाणी पर्यटकांना सूचना केलेल्या आहेत, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे। प्रत्येक समुद्र किनाऱ्यावर जीवरक्षक असतील, त्याचप्रमाणे जे सागरी सुरक्षा रक्षक आहेत ते या ठिकाणी आहेत, ते सुद्धा पर्यटकांना याचा इशारा देत आहेत की समुद्रात कोणी आंघोळीसाठी उतरू नये। आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, त्यामुळे दोन्ही सुट्टीचे दिवस असल्यामुळे पर्यटक सुद्धा काही प्रमाणात दाखल होत आहेत। त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा समुद्रात उतरू नये आणि आपली जी सुरक्षा आहे याची काळजी घ्यावी, अशा प्रकारच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहे। त्यामुळे हा बिपरजॉय चक्रीवादळ असेल किंवा मान्सूनचं आगमन असेल याचा परिणाम हा समुद्रात दिसत आहे। समुद्राच्या लाटांचा जोर हा वाढलेला आहे। वेंगुर्ल्यात सकाळपासून जे ग्रामीण भाग आहे त्याच्यात ग्रामीण भागात सकाळी जास्तीत जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळाला। पहाटेपासून पावसाचा जोर पाऊस सुरू होता आणि मात्र आता काही वेळा सकाळनंतर काही प्रमाणात पाऊस हा थांबलेला आहे, मात्र ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस येण्याची शक्यताही या ठिकाणी दिसत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। कणकवलीत सकाळीच दमदार पाऊस झाला, यामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना गारवा मिळालाय। याचे अपडेट देत आहेत कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे।
कणकवलीत पावसाला सुरुवात झालेली आहे. आज शनिवार सकाळी 5 ते 6 या दरम्याने पहाटे थोडासा प्रमाणात पाऊस सुरू झाला होता आणि काही हलक्याशा सरी लागल्या होत्या. त्यानंतर आता एक सकाळच्या सत्रामध्ये हा पाऊस सुरू झालेला आहे. अजून हा जे प्रमाण थोडे कमी आहे. थोडंसं हा पाऊस आता सुरू झालेला आहे. आपण ही लाईव्ह दृश्य पाहत आहात की कशा पद्धतीने पावसाचे हे लाईव्ह दृश्य आहेत. पाऊस सुरू आहे आणि रस्ते भिजलेले आहेत आणि काही जे हा पाऊस आहे तो आता सुरू आहे. आताच्या घडीला जी नागरिक बाहेर पडले होते, जे आपल्या कामानिमित्त त्यांची धावपळ झालेली आहे, ते आता आपल्या घरी छत्री आणायला निघालेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने कणकवलीत सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत बरेच दिवस पावसाची वाट पाहत आहेत सर्वच जण, कारण जूनची आज जी तारीख आहे ती 10 तारीख आहे आणि अजून देखील पाऊस पडले नाही. मिरग सुका गेलेला आहे. त्यामुळे जर समजा पाऊस पडला तर लवकरात लवकर पाऊस पडला तर शेतकरी नांगरणीला सुरुवात करतो आणि त्यानंतर शेतकऱ्याला शेती करणे सोपे जाते आणि पुढील जो शेतीचा कार्यकाल असतो, जो भात पिकाचा कार्यकाल असतो, तो व्यवस्थित होतो. त्यासाठी पावसाची गरज आहे. सर्व शेतकरी पावसाची आतुरतेने वाट बघत आहेत. पण सध्याच्या परिस्थितीत आपण पाहिलं की आज 10 तारीखला पावसाची सुरुवात झालेली आहे, पण म्हणावं तसा अजून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत नाही आहे. आज सकाळी 6 म्हणजे 5 ते 6च्या दरम्याने पावसाच्या हलक्याशा सरी या आलेल्या आहेत. त्यानंतर काहीसा पाऊस हा कणकवली शहरामध्ये पडत आहे. काहीशा हलक्याशा सरी देखील पडत आहेत. पण अजून जो विजांच्या गडगडाटासह जो पाऊस येतो तो अजून पाऊस आणि व्हाळाला पाणी, नदीला पाणी येतं, अशा पद्धतीचा पाऊस अजून सुरुवात झाली नाही. पण आज जर समजा अशाच पद्धतीने जर पाऊस आला तर हा पाऊस वाढू शकतो. आणि हा जो एक नेमकी परिस्थिती आपण पाहतो की पावसाच्या सरी ज्या आहेत त्या मोठ्या आलेल्या आहेत. त्यामुळे कणकवलीत पाऊस सुरू झालेला आहे एवढंच आपल्याला एकंदरीत दिसत आहे. ही लाईव्ह दृश्य आपण पाहत आहोत की कणकवली शहरामध्ये केडियाळी, हरण्याळी या ठिकाणी ही पावसाची दृश्य आहेत. पाऊस मोठा झालेला आहे. आपण ही दृश्य पाहत आहोत की कणकवलीत पाऊस आहे. काही जण रेनकोट घालून आपली कामं करत आहेत. हा पाऊस आता सुरू झालेला आहे कणकवलीमध्ये. आपण पाहतो की लाईव्ह दृश्य कोकण 7 लाईव्हच्या प्रेक्षकांना आपण दाखवत आहोत की आज सकाळपासून पाऊस सुरू झालेला आहे आणि आता हा मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे पाऊस. आपल्याला ही आनंदाची सुखद बातमी आहे, कारण खूप उन्हाने आपण कंटाळलेलो, खूप गरमी देखील वाढली होती आणि आता हा पाऊस कणकवलीमध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. आपण ही पाहिली दृश्य की कणकवलीमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. कोकण 7 लाईव्हच्या प्रेक्षकांना आपण दाखवत आहोत की पाऊस आता सुरू झालेला आहे. माझ्या मागे आपण पाहतो आहोत की कशा पद्धतीने नागरिक आता छत्री घेऊन बाहेर पडत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर जर असाच पद्धतीचा पाऊस जर राहिला तर नदी नाल्यांना पाणी येईल आणि सुखद एक घटना म्हणावं लागेल सर्व कणकवलीकरांना. हा जो पाऊस पडत आहे त्यामुळे एक सुखद अशी बातमी कणकवलीकरांना आपण सांगत आहोत. ही जी सध्याची परिस्थिती आहे ती आपण दाखवली की जो हा पाऊस आहे, ही जी दृश्य आहेत ती आपल्याला दिसत आहेत. नागरिक छत्र्या घेऊन बाहेर पडलेले आहेत. काहींनी रेनकोट परिधान केलेले आहेत, कारण पावसामुळे बचाव व्हावा, भिजू नये यासाठी. आणि मोठ्या प्रमाणात हा जो पाऊस आहे तो सुरू झालेला आहे.
कणकवलीकरांसाठी आनंदाची ही सुखद बातमी आहे. ही जो पाऊस सुरू झालेला आहे, बरेच दिवस ही गरमी वाढत होती आणि टेम्परेचर वाढत होतं. काही दिवसांपासून वाट बघत होते कणकवलीकर आणि संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये पावसाची हजेरी लावत होती. केरळमध्ये पाऊस दाखल झालेला होता, अशाही बातम्या आपण येत होत्या आपल्याकडे. आणि आत्ता कणकवलीमध्ये प्रत्यक्षात पाऊस पडत सुरुवात झालेली आहे, पण काहीशा सरी जरी बरेचसे असले तरी पाणी मात्र आता थोड्याशा प्रमाणात येथे दिसत आहे. ही कणकवली शहरातील दृश्य आहेत. एकंदरीत कणकवली आणि सिंधुदुर्गामध्ये पावसाचे आगमन झालेले आहे. आज सकाळच्या सुमारास कणकवलीत पहाटे पाऊस पडला, त्यानंतर काही प्रमाण कमी झालं होतं, पण पुन्हा 9-9:30च्या सुमारास हा पाऊस सुरू झालेला आहे कणकवलीमध्ये. आणि ही दृश्य आपण कणकवली शहरातील तेलियाळी हरण्याळी रोड आहे त्याच्याच तिथली आहेत. आणि हा पाऊस एकंदरीत आता सुरू झालेला आहे. ही आपण दृश्य पाहत आहोत लाईव्ह. एक आनंदाची बातमी म्हणता येईल, शेतकऱ्याला आनंदाची बातमी म्हणता येईल की आपली जी शेती असते, शेतीची नांगरणी करायची असते, त्यासाठी जमीन भिजणे गरजेचं असतं. आणि ती जमीन भिजवण्यासाठी जो हा पाऊस आलेला आहे, त्यामुळे एकंदरीत एक आनंदाची बातमी म्हणे सुखद धक्का म्हणावा लागेल सर्वच जणांना. हा जो पाऊस आहे तो आता कणकवलीमध्ये आलेला आहे. अशाच पद्धतीने पाऊस पडत राहावा, जेणेकरून सर्वच शेतकऱ्यांना आपली भात नांगरणी करता येईल, भात पेरणी करता येईल. आणि अशा पद्धतीने जे वातावरण आहे ते चांगलं होईल, शेतकरी सुखद होईल आणि हवेमध्ये गारवा निर्माण होईल एकच. त्यामुळे सर्वच ठिकाणी एक आनंदाची बातमी आहे कणकवलीकरांसाठी की पाऊस आता कणकवलीमध्ये पडत आहे. उमेश बुचडे, कोकणचा लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारला यशस्वीरित्या 9 वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून मोदी ॲट 9 या अभियानाअंतर्गत मुंबई गोवा महामार्गावर झाराप ते ओरोस अशी भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं नेतृत्व विकास तीर्थ कार्यक्रमाचे लोकसभा संयोजक माजी खासदार निलेश राणे यांनी केलं. या रॅलीत माजी आमदार प्रमोद जठार, जिल्हाध्यक्ष राजन तेली, भाजप युवा नेते विशाल परब, आनंद शिरवलकर यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. केंद्र सरकारनं गेल्या 9 वर्षात केलेली विकास कामं लोकांना समजावीत यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आल्याचं यावेळी निलेश राणे म्हणाले. मोदी सरकारला 9 वर्ष पूर्ण झालेली आहे. या 9 वर्षामध्ये अनेक विकास कामं देशामध्ये झाली, राज्यामध्ये झाली, कोकणामध्ये देखील झालेली आहे. त्याच्यामध्ये एअरपोर्ट आला, महामार्ग आला, पूर्ण महामार्ग मुंबई टू गोवा हा या वर्षात पूर्ण होईल. अशी अनेक विकास कामं कोणाचाही पाठपुरावा नसताना, स्थानिक खासदारांचा पाठपुरावा नसताना मोदी साहेबांनी आपल्या कोकणाला जे दिलं, आपल्या महाराष्ट्राला जे दिलं ते लोकांसमोर आणण्यासाठी हा एक छोटासा प्रयोग होता. विकास तीर्थ या नावाने हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. जी विकास कामं मोदी साहेबांच्या सरकारमध्ये पूर्ण झाली ती कामं जनतेपर्यंत परत एकदा रिमाइंडर म्हणून घेऊन जाण्याचं काम आम्ही कार्यकर्ते करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कोकण रेल्वेचं पावसाळी वेळापत्रक जाहीर झालंय. कणकवलीतून सुटणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या वेळेत बदल झालाय. काय आहेत बदललेल्या वेळा याची माहिती देतात कणकवली करस्पॉन्डंट उमेश भुचडे. नमस्कार. कोकण रेल्वेचे पावसाळी वेळापत्रक बदलले आहे. आपण पाहत आहोत की हे जे वेळापत्रक आहे ते सध्याच्या परिस्थितीत कणकवली रेल्वे स्थानकात आपण आहोत. कणकवली स्थानकातील ज्या रेल्वे गाड्यांचे जे आताचे टायमिंग आहे ते बदललेले आहे. आपण आपल्या कोकणचा लाईव्हच्या दर्शकांना सांगणार आहोत की हे जे वेळापत्रक आहे, मंगला एक्सप्रेस आहे सकाळची, ती 3:20 येणार आहे. त्यानंतर जी सावंतवाडी दिवा पॅसेंजर आहे ती 9 वाजता येणार आहे आणि 9:10 आहे. तशाच पद्धतीने मांडवीचे देखील टायमिंग बदलले आहे. मांडवी सकाळी 11 वाजता, म्हणजे ह्या गाड्या ज्या आहेत या मुंबईला जाण्याच्या गाड्या आहेत, अपच्या गाड्या आहेत आणि ह्या गाड्याची मंगला असेल, दिवा असेल, मांडवी एक्सप्रेस, त्यानंतर जनशताब्दी एक्सप्रेस आहे ती दुपारी 2:08 म्हणजे 14चा टायमिंग आहे. 14 म्हणजे 2:08 ही मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. तशाच पद्धतीने तुतारी एक्सप्रेस आहे ती देखील 18:46 म्हणजे संध्याकाळी 6:46 कणकवली स्थानकातून निघेल. कारण आपण कणकवली स्थानकातून ही निघण्याची वेळ सगळ्यांना सांगत आहोत, कारण महत्त्वाचं स्टेशन आहे सिंधुदुर्गातलं हे कणकवली आणि इथून बऱ्याच गाड्या ह्या महत्त्वाच्या मेलगाड्या सुटतात आणि तो टायमिंग आपण सांगत आहोत. आणि त्यानंतर मुंबई एक्सप्रेस आहे जी रात्री 23:54 म्हणजे रात्री उशिरा असते आणि ती गाडी रात्री 11:54 आहे. त्यानंतर कोकण कन्या एक्सप्रेस, जास्तीत जास्त प्रवास करणाऱ्याची संख्या आहे ती कोकण कन्या एक्सप्रेस, ती गाडी जी आहे ती 8:24 कणकवली स्थानकातून सुटेल. त्याच्यानंतर ज्या EPRS ओखा असेल, एर्नाकुलम असतील, तेरुवल्ली असतील, करमली असतील, स्पेशल गाड्या आहेत, ह्या सर्वच गाड्यांचे वेळापत्रक कणकवली स्थानकात लावलेले आहे. पण पावसाच्या जो पावसाळा सुरू झाला आहे त्यावेळी कोकण रेल्वेची जी रेल्वे आहे त्याचा वेग मंदावला आहे, कारण सध्याच्या घडीत पावसामुळे काही दरडी कोसळू शकतात किंवा अन्य अपघात दुर्घटना होऊ शकते. त्या दरम्यान ही रेल्वे, कोकण रेल्वेची खबरदारी म्हणता येईल. आणि त्याच दरम्यान सध्याची परिस्थिती आहे ती आपण ही लाईव्ह दृश्य दाखवतो की वेळ आता कणकवली स्थानकातील ह्या रेल्वे गाड्यांची आहे आणि वेळापत्रक आता बदललं आहे. त्यामुळे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना हे आता लक्षात ठेवावं लागणार आहे किंवा तिकीटवर आपल्याला जो वेळ आहे तो आपल्याला वेळ पाहावा लागणार आहे. कारण कालपर्यंत ही जी वेळ होती ती वेगळी होती आणि आजची वेगळी, आज 10 जून पासून ही वेळ वेगळी आहे. त्यामुळे कणकवलीतून सुटणाऱ्या ज्या प्रवाशांनी ही खबरदारी घ्यावी की आज जो कोकण रेल्वे असेल, जनशताब्दी असेल, मांडवी असेल, यांनी वेळेत येऊन आपला प्रवास सुखरूप करावा, अन्यथा आपली रेल्वे चुकू शकते. उमेश भुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. कुठला खरपूस समाचार म्हणजे काय? तुम्ही शब्दप्रयोग आपला दुरुस्त करा. काल जे आंदोलन झालं, 14 लोकांनी आंदोलन केलं, 14च कार्यकर्ते त्यांच्याकडे, 14 मिनिटाचं आंदोलन झालं आणि स्वतःला अटक करून घेतली. राष्ट्रवादी जे काय करणार होते ना, उग्र आंदोलन वगैरे, 14 लोकांमध्ये आटपले. त्यांची कुवत नाही, मला माहिती आहे. हे फक्त तुमच्या कॅमेरासमोर बोलू शकतात, बडबडू शकतात, त्याच्या पलीकडे त्यांची अवकात नाही राणेंना टक्कर देण्याची. एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, पवार साहेबांमध्ये मला औरंगजेब दिसतात. या वक्तव्यावर मी आजही ठाम आहे, लक्षात ठेवा. राणेंना कधी सांगायचं नसतं काय करायचं ते, आम्ही आमच्या मर्जीने करत असतो. आणि जे मी त्यांना सांगितलं, मी त्यांना प्रति आव्हान दिलं की आम्ही विचार करू त्या वक्तव्याचा. जर तुम्ही उस्मानाबादला धाराशिव, औरंगाबादला छत्रपती संभाजीनगर,
आणि अहमदनगरला अहिल्यानगर जर तुम्ही म्हटलं, पवार साहेबांनी जाहीर अधिकृत पक्षाच्या ट्विटर हँडलवर किंवा एक स्टेटमेंट तरी त्यांनी जाहीर करावं. मी माझा वक्तव्याचा विचार करीन असं मी तेव्हा बोललो होतो. तुमचं अभिनंदन करीन, पण त्यांना औरंगजेबच पाहिजे, त्यांना औरंगजेबाचीच औलाद पाहिजे, तर त्याच्यात मी काही करू शकत नाही. त्यांनी राणेंचं अनेक वर्षांपासून हे जे काय कोण करायचा प्रयत्न करतायत ना, अनेक वर्षांपासून प्रयत्न केला. शिवसेना थकली, म्हणजे पूर्वीची, आत्ताची आमच्याबरोबर आहे. राष्ट्रवादीची तर तेवढी कुवत देखील नाही. म्हणून मला त्याच्याबद्दल अजून काय म्हणायचं नाही. मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तो जैसे मैंने कहा कि देश को परिवर्तन लाने के लिए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी उन्हें मजबूत करने का काम हम सब लोगों को मिलकर करना पड़ेगा. और इसीलिए हमने कुछ साथियों के ऊपर कुछ न कुछ जिम्मेदारी देने का तय किया. जैसे प्रफुल्ल पटेल, आज उनके सामने हम राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के वर्किंग प्रेसिडेंट की जिम्मेदारी उनके कंधे पर दे रहे हैं. और साथ उनके पास मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, झारखंड, गोवा राज्यसभा का काम और इन राज्यों की जिम्मेदारी उनके कंधे पर दे रहे हैं. दूसरी जिम्मेदारी सुफिया सुले, पार्लियामेंट के सदस्य, उनको भी हम वर्किंग प्रेसिडेंट का अनाउंसमेंट करते हैं. और उनके साथ महाराष्ट्र, हरियाणा, पंजाब, महिला, युवती एंड लोकसभा का कोऑर्डिनेशन, ये काम उनके ऊपर रखते हैं. सुनील तटकरे नेशनल जनरल सेक्रेटरी, उनके पास उड़ीसा, वेस्ट बंगाल और नेशनल कमिटीज, सेशन, कॉन्फ्रेंसेस, इलेक्शन कमीशन के इश्यूज, किसानों के इश्यूज, माइनॉरिटी डिपार्टमेंट, ये जिम्मेदारी उनके ऊपर दे दी है. डॉक्टर योगानंद शास्त्री जी ऑर्गेनाइजेशन सेवा दल और दिल्ली स्टेट की अध्यक्ष की जिम्मेदारी. के शर्मा नेशनल जनरल सेक्रेटरी, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश पंचायत राज डिपार्टमेंट. मिस्टर फैजल, मेंबर ऑफ पार्लियामेंट फ्रॉम लक्षद्वीप, तामिळनाडू, तेलंगणा, केरला आणि ओव्हरसीज इंडिया डिपार्टमेंट, फॉरेन अफेअर्स डिपार्टमेंट. नरेंद्र वर्मा, ऑल नॉर्थ ईस्टर्न स्टेट, मीडिया एंड IT डिपार्टमेंट. जितेंद्र आव्हाड, बिहार, छत्तीसगढ़, जम्मू कश्मीर एंड कर्नाटक, लेबर डिपार्टमेंट, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राइब, OBC डिपार्टमेंट. सूरज कोहली, प्रेस, पब्लिसिटी, ऑफिस एडमिनिस्ट्रेशन और बाकी सब बातें. नसीम सिद्दीकी, नेशनल सेक्रेटरी, उत्तर प्रदेश, बिहार, गोवा और कुछ साथी. ऐसे जिम्मेदारी कुछ साथियों के ऊपर दी है और कुछ साथी है इनके ऊपर भी जिम्मेदारी है. मुझे पूरा विश्वास है ये जो टीमें है, ये पूरी टीम सभी देश के साथियों को एक वजूद बनाए, लोगों को एक तरह से विश्वास देंगे, भरोसा देंगे और देश में जो परिवर्तन लाना है इसमें राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का जो हिस्सा है वह हिस्सा उठाने के लिए ये टीम
आप सबका सहयोग देंगे, आप ही उनको सहयोग देंगे। इतना ही कहकर मैं आपसे इजाजत लेता हूँ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आणि त्यामुळे ज्या लोकांनी बाळासाहेबांना असं वाटले, ज्या लोकांनी बाळासाहेबांबरोबर गद्दारी केली, असे दुसरे बाळासाहेबांचे कधी बाळासाहेब होऊ शकत नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल। कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। केंद्र सरकार संपूर्ण देशामध्ये जातीय दंगली घडवण्याच्या प्रयत्नात ते आता लागलेले आहे। जातीय दंगली घडवण्याच्या मग तो लव्ह जिहाद असेल, अरे लव्ह जिहाद मध्ये जर 400 मुली महाराष्ट्रातून जात असेल तर देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून काय करताय? 2 महिन्यामध्ये 400 मुली जातात, मग तुमचं गृह खातं झोपलेलं आहे। किंवा जितेंद्र आव्हाडने सांगितलं 4 तरी मुली दाखवा लव्ह जिहाद वाले कोण आहेत त्या। एकतर हे दाखवा, नाही तर ते तरी तुम्ही सिद्ध करा की तुम्ही निष्क्रिय आहात म्हणून। पण लोकांमध्ये संभ्रम पसरवायचा की लव्ह जिहाद खूप मोठ्या प्रमाणात वाढला। औरंगजेबाचं हे भूत भारतीय जनता पक्षाने MIMच्या लोकांना हाताशी धरून आणलेलं आहे, हे लक्षात घ्या। त्यांना माहिती आहे की आता मुस्लिम हा आता MIM कडे राहिलेला नाही, कारण MIM हा सुद्धा भारतीय जनता पक्षाची सुपारी घेऊन काम करतो, हे उत्तर प्रदेशला सिद्ध झालं। म्हणून आता MIM त्यांच्यापासून दूर गेला, मुस्लिम समाज MIM पासून दूर गेला। सुदैवाने या मुस्लिम समाजाला उद्धवजी ठाकरेंचं नेतृत्व भावलं, तर त्यावेळेला केंद्र सरकारने एवढे निर्णय घेऊन अख्ख्या देशामध्ये जातीय दंगली झाल्या, धार्मिक दंगली झाल्या, पण महाराष्ट्रामध्ये एकही धार्मिक दंगल होऊ शकले नाही, कारण शासनकर्ता हा तेवढा प्रभावी होता उद्धवजी ठाकरेंच्या रूपाने। त्यामुळे होऊ नाही दिलं दंगल महाराष्ट्रामध्ये, पण इतर तर झाल्या की नाही, गुजरातमध्ये झाल्या, सगळीकडे झाल्या। पण आता सुद्धा तसंच आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त धार्मिक दंगली घडवून आणण्याच्या आणि त्या दंगलीच्या माध्यमातून हिंदू समाजाला सांगायचं तुमचेच आम्ही पालन करते, पोषण करते आहे। पण ह्या दंगली घडवत असताना त्याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे? मग तो कालची कोल्हापूरची दंगल असेल, संगमनेरची दंगल असेल, संभाजीनगरची दंगल असेल। संभाजीनगरला सुद्धा मागच्या 2 महिन्यापूर्वीची दंगल झाली, भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दारू प्यायला पैसे दिले, त्यांच्या हातात काठ्या दिल्या आणि त्यांना सांगितलं समोर ते हनुमान मंदिर आहे ना, त्याच्या समोर जाऊन तुम्ही मुस्लिमांना शिव्या घालायच्या आणि प्याले दारू। 3-4 जण घातल्या शिव्या, आले मुस्लिम बाहेर, मारलं त्यांना। पण त्याचा करता कविता कोण आहे एकदा तरी बाहेर आले का?
या धार्मिक दंगलींचा कोणाच्या तरी भडकावण्याने होतातच की नाही. सुदैवाने काल कोल्हापूरच्या झालेल्या त्या दंगलीमध्ये अरुणांनी सांगितलं तर खरं आहे, तरुण पोरांना त्याच्यामध्ये अटकवायचं, तरुण पोरांची माती भडकवायची आणि तरुण पोरांवर केसेस टाकायच्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कमी काही लोक म्हणतात की लोक सांगतात की आमच्याला लागेल नाका लागणार, तुम्ही आल्यानंतर सुद्धा तुम्हालाच पण लोक सांगतात की नाही तुम्ही शिक्षण व्हायला. कारण जे लोक शिक्षणात सोडून गेले त्या लोकांची परिस्थिती काय किंवा त्यांच्यावर आज आमच्या कार्यक्रमाला सुद्धा सरकारी कार्यक्रम त्याप्रमाणे त्यांना नोंद करायची होती. तरी पण 4,000 रुपये सुद्धा नोंद ठेवण्याची परिस्थिती आपल्याला माहिती. गावामध्ये सुद्धा 4,000 रुपये गाडीला दिले होते. आपला काल नवनाथ भेटला होता. अशा पण लोकांचे पैसे मिळून वगैरे नाही आणि काळामध्ये सुद्धा आता आपल्याकडे आज नगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला सांगतो या नगरपालिकेमध्ये गेल्यावेळी आपल्याकडे 5 सदस्य नोकरी आणि त्यानंतर 4 आणि या शहरामध्ये आता आपण एकही काम सुरू आहे जे जे काम सुरू ती सगळी कामं 100% आपण 99% कामं पूर्ण केली आहेत. परत बाईंचं आमच्या कशावर इत्यादी सगळं 10 लक्ष झाला पाहिजे वाटतात की अशी एक काम सोडलं नाही. खरं तर सांगायला की आज कार्यकर्त्यांनी आपण तिथे आले गेल्या 5 वर्षामध्ये एखादं काम करायचं तर आपण 1,000 रुपये एकही काम केलं आपण सगळी कामं या ठिकाणी केली. सुद्धा माझं म्हणणं होतं की त्यावेळी दुसरं माझे बॉडी असल्यामुळे आपल्या काही निर्णयाला हे होतं कॉन्ट्रॅक्टर बदलला पाहिजे पैसे आपण आणलेले आहे म्हणून त्यावेळी बॉडीमध्ये एकत्र असलेलं आपल्याला ते करता आलं. बॉडी कॉन्ट्रॅक्ट ते पण काम त्यावेळी पूर्ण राहू. शहरामध्ये जे जे काम तिथे आपण काम लाईट या शहरामध्ये या शहरामध्ये 5 वर्षापूर्वी लाईट आता पण आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21.
नमस्कार. आत्ता जी आपण दृश्य पाहिलेली आहेत ती बांधा दोडामार्ग राज्यमार्गावरील ही दृश्य आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जी सासोलीपासून अगदी वेंगुर्ला मालवणपर्यंत पाईपलाईन नेणार आहे. त्या पाईपलाईनसाठी ह्या मोठ्या प्रमाणात टाक्या आणि त्याचं कार्यालय व्यवस्थापन या ठिकाणी मोरगावच्या अगदी जवळ मोरगाव आणि डेगवे याच्या मध्यवर्ती भागात या ठिकाणी राज्यमार्गाला लागून सुरू आहे आणि अगदी आज 10 जून असताना अजूनपर्यंत या संपूर्ण इमारतीचं काम सुरू आहे. इमारती ज्या पद्धतीने बांधलेल्या आहेत त्या अगदी राज्यमार्गाच्या बाजूला बांधलेल्या आहेत आणि त्यासाठी पाईपलाईन आणि एकूणच पाईपलाईन ती जोडण्यासाठी इमारतीला जे खोदकाम केलं ते अतिशय धोकादायक आपण पाहू शकतो. हे जे खोदकाम आहे ते अगदी राज्यमार्गाला लागून या ठिकाणी गटार पूर्णपणे बुजवून या ठिकाणी काम केलं जात आहे आणि या बांधकामाचा मोठा फटका जो आहे तो राज्यमार्गावरील गटारावर बांधकाम केल्यामुळे आता पावसाळा सुरू होणार आणि संपूर्ण जे पाणी आहे वरील भागाचं मुद्दाम आमच्या दर्शकांना या ठिकाणी दाखवू इच्छितो कशा पद्धतीने हे बांधकाम केलं जात आहे आणि या संपूर्ण बांधकामाचा जो फटका आहे तो या ठिकाणी माझ्या मागे पाहू शकता तुम्ही. राज्यमार्गावर संपूर्ण जी ही माती आहे हा ढिगार आहे तो वाहून जाणार आहे आणि याच्यावर केला जाणारा प्रयत्न जांभ्या दगडाची ही भिंत बांधून वरचं ढासळणारं जो भाग आहे तो रोखण्याचा बांधकाम खात्याचा प्रयत्न आहे. मात्र अतिशय गेल्या 4 ते 5 वर्ष लोकांनी या राज्यमार्गावर एका बाजूने MNGLची गॅस पाईपलाईन आणि दुसऱ्या बाजूने जीवन प्राधिकरणची ही पाण्याची पाईपलाईन अशामुळे दोन्ही बाजूने रस्ता खोदलेला असताना गटारात रस्ता असताना धोकादायक परिस्थितीत लोक प्रवास करत होती. यावर्षी रस्ता सुस्थितीत झालेला आहे. मात्र अशा प्रकारचं गटाराचं व्यवस्थापन आहे ते गटाराचं व्यवस्थापन आणि धोकादायक स्थितीने जे लोक कोण रस्त्याच्या बाजूला खोदकाम करतायत अगदी साईडपट्टी लागून त्यांच्यावर कुठच्याही प्रकारचं निर्बंध घालण्यात सार्वजनिक बांधकाम खात्याने दुर्लक्ष केलेलं आहे. आज 10 जून आहे. पावसाळा अगदी तोंडावर येऊन ठेपलेला आहे आणि हा धोधो पावसाळा जर सुरू झाला तर ही संपूर्ण माझ्या मागची आपण माती पाहू शकतो, हा ढिगारा पाहू शकतो. हे पूर्णपणे गटारसुद्धा या ठिकाणी बुजवण्यात आलेलं. त्यामुळे सगळा जो हा मातीचा भाग आहे हे गटार आहेत हे रस्त्यावर येऊन या ठिकाणी वाहतुकीला मोठा धोका निर्माण होणार आहे आणि निश्चित बांधकाम खात्याचे डोळे नेमके उघडणार तर कधी लोकांचे जीव गेल्यानंतर बांधकाम खातं जागा होणार आहे का असा संतप्त सवाल प्रवाशातून आणि दोडामार्गवासियातून व्यक्त होत आहे. कारण दोडामार्गवासियांना जिल्हा ठिकाण गाठण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे आणि या ठिकाणी त्या पद्धतीने बांधकाम खात्याने लक्ष देणं गरजेचं आहे. दरवर्षी बांधकाम खात्याला माहीत आहे की या रस्त्यावर काय अडचणी आहेत. रस्त्याचे जर गटार व्यवस्थित नसतील तर कुठे कुठे प्रॉब्लेम होणार. कळणेसुद्धा मायनिंगच्या अगदी लगतसुद्धा एक मोठी मोरी आहे. गेली 2 वर्ष या ठिकाणी 2-2 फूट रस्त्यावरून पाणी वाहतं मात्र ती मोरीसुद्धा अद्याप उघडण्यात आलेली नाही. निश्चित बांधकाम खातं करतं काय, लोकांच्या जीविताशी खेळतंय काय अशा प्रकारचे सवाल नागरिकातून व्यक्त होत आहेत. या दाखवून दिलेल्या घटनेनंतर तरी बांधकाम खात्याचे डोळे उघडतील एवढीच अपेक्षा व्यक्त करणं उचित ठरेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तेरा जून जागतिक शिलाई मशीन दिन. या मशीनचा प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी संबंध आलेलाच असेल. ज्या पद्धतीनं आपण बघतोय की महिला या व्यवसायात आहेत तसे पुरुष सुद्धा या व्यवसायात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुरुवातीच्या काळात प्रत्येक घराघरात या मशीन असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र आजच्या रेडीमेडच्या जगात या मशीन कुठेतरी कमी होत चालल्यात, याचा वापर कुठेतरी कमी होत चाललेला होता. मात्र अशा कितीतरी मशीन आहेत ज्या फार जुन्या आहेत, त्या अजूनही अनेकांनी आपल्या घरात असतील किंवा आपल्या शॉपमध्ये तशाच पद्धतीनं जपून ठेवलेल्या आहेत. त्यांची अगदी मुलाप्रमाणे काळजी घेताना पाहायला मिळतात. अशा जुन्या मशीनविषयी आपण माहिती घेणार आहोत आणि या सगळ्याचा एकंदरीतच आढावा घेणार आहोत. आपण आहोत सावंतवाडीच्या उभा बाजारमध्ये. इथं अनेक जुन्या शिवणकाम करणाऱ्या
व्यावसायिक आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजूनही त्यांची दुकानं ही त्याच जुन्या धाटणीच्या पद्धतीनं आहेत आणि तशाच पद्धतीनं आपल्याला इथं जुन्या मशीनसुद्धा त्यांनी जपून ठेवलेल्या पाहायला मिळत आहेत. आजी, तुमचं नाव कसं? पुष्पलता नागेश मुद्राळे, सावंतवाडी राहते मी. किती वर्ष तुम्ही हा व्यवसाय करताय? 50 वर्ष झाली. आणि ही जी मशीन आहे ती तुम्ही कधी घेतलेली ही आठवते का? 50 वर्षापूर्वीची आहे. कुठून घेतलेली ते का मला माहिती नाही, पूर्वीची आहे ती. तरी साधारण कोणीही घरात आणली होती आणि तुमच्याकडे ही मशीन कशी आली आणि तुम्ही या व्यवसायाकडे कशा वळाल्या? नागेश मुद्राळे ना, म्हणजे मिस्टर त्यांनी ती आणली होती. ते गेले आता, मी चालवते. मग ती खराब झाली म्हणून दुसरी घेतली मी आता. घराघरात आजही या जुन्या मशीन तशाच सांभाळून ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. आपण या आजीकडून आणखीन थोडी माहिती घेऊया. ही मशीन किती वर्षापूर्वीची आहे, ते या व्यवसायात केव्हापासून आल्या? आजी, तुमचं नाव कसं? उमाशंकर वेरणेकर. कुठल्या तुम्ही? सावंतवाडी. घर माझं सावंतवाडीला, माहेर माझा बिडीचीला. बरं. तुम्ही कधीपासनं शिलाईचं काम करताय? मी वयाच्या 22व्या वर्षी शिलाई काम करते. तुम्ही काही शिकला होतात कुठे की असंच आजूबाजूच्यांकडे जाऊन? म्हणजे ग्रामीण भागात की ना बारीक बारीक क्लास उघडायचे अगोदर, त्या क्लासमध्ये मी शिकले. 3-3 महिन्याचे क्लास त्यावेळेला त्या क्लासात मी शिकले. ग्रामीण भाग म्हणजे एकदम खेडगाव बेडशी, त्याच्यात 3-3 महिन्याच्या क्लासात मी शिकले. बरं. आता ही तुमच्याकडे जी मशीन आहे ती किती वर्षांपूर्वीची आहे? माझ्या मालकांची मशीन. आता हिला मी तर वापरते 68 सालापासून मी वापरते ही. म्हणजे की त्याच्या पूर्वीची मशीन आहे ही. आलं लक्षात तुझ्या? 68 सालापासून ही मशीन मी वापरते. ते पण शिलाई काम करायचे का? जो शिलाई काम, त्यांचं दुकान होतं खाली. तुम्ही कशा प्रकारची कपडे त्यावेळी शिवत होते किंवा अजूनही तुम्ही शिवता का, काम करताय? शिवते थोडस, आता थोडं शिवते. अगोदर जास्त प्रमाणात शिवत होते. सगळं अगोदरचे ड्रेस म्हणजे काय साधे सुधे, आताचे फॅशन झाले. फॅशनने शिवते अजूनपर्यंत. पण अगोदरच्या म्हणजे चोळ्या धनगर लोकांना वापरायच्या, त्यांचे कपचे, स्कर्ट, फ्रॉक. आलं लक्षात? तेव्हा काय हे नाही होतं, म्हणजे फॉल बिल्डिंगचा व्यवसाय नाही होता. फॉल बिल्डिंगचा व्यवसाय हा वेळाने झाला. असं तेव्हा हे सगळे मी बारीक सारीक सगळे फ्रॉक शिवायचे, सगळं शिवायचं मी, ब्लाऊज शिवायचे. त्यावेळेला शिलाई सुद्धा कमी. तरी किती रुपये होती त्यावेळीची शिलाई? 6 आणे. मी जेव्हा शिवत होते की नाही 6 आणे, मग 12 आणे झाले. ब्लाऊजचे 12 आणे, 2 आणे चोळीचे. ते धनगर लोक चोळी वापरतात नाही, त्याला चोळी म्हणतात. त्याचे 2 आणे द्यायचे आणि ब्लाऊज साठी 12 आणे. आता दर वाढले त्यांचे, मग थोड्या कप्प्याने 12 आणे झाले, 2 रुपये झाले, 8 रुपये, म्हणजे असं करता करता आता ते 50, 60, 70, 80, 90 वर आले. आता आपण आलो आहोत सावंतवाडीतल्याच उभ्या बाजारीतल्या ढवळे यांच्या इथे. त्यांचा गेल्या बऱ्याच वर्षांपासून व्यवसाय आहे, तर त्यांच्याकडेही जुन्या मशीन अजूनही तशाच आहेत आणि त्यावर ते काम करतात. तर या ताईंकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडे या ज्या मशीन आहेत त्यांना नेमकी किती वर्ष झाली आहे. तुमचं पूर्ण नाव कसं? माझं शोभा राजाराम ढवळे माझं. आणि ह्या आता मिशीचा जर विचारता, आजोबा माझे होते, आता त्यांना जवळजवळ जाऊन झाली 50 वर्ष झाली. त्याच्या आधीच्या मशीनी आहेत या 70-80 जवळजवळच्या मशीन आहेत तशा आहेत, चांगल्या आहेत. अजूनही काम करतो आम्ही. आणि काय सगळं त्यावेळी त्यांचे चांगले, त्या गरिबी पण ते चोळी शिवायचे. त्या काळाचे ड्रेस वगैरे नव्हते ना, चोळ्या शिवायचे, कुठे ब्लाऊज, साधारण धनगरांचे असे कपडे शिवायचे, फेमस होते आजोबा माझे. त्यावेळी माझे म्हणत त्यानंतर वडील शिवायला लागले. म्हणजे आजोबा जवळ 80-85 वर्ष जगले. त्याच्यानंतर माझे वडील शिवायचे. ते कब्जा शिवायचे, धनगरी कब्जा, एक नंबर फेमस. आणि कोट कसे कपडे शिवायचे, ते पण चांगले शिवले. त्याच्यात ते माझे वडील गेल्यानंतर माझा मोठा भाऊ होता शिक्षक, तो पण कपडे शिवायचा. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या मुली, त्याच्या बहिणी त्यांच्या, आम्ही पण शिकलो. आम्ही फॉल बिल्डिंग केले, अल्टर करतो, असं चाललंय. अजून
तुम्ही आता किती वर्षांपासून तुम्ही स्वतः काम करता या मशीनवर? आम्हाला जवळजवळ 40 वर्ष झाली आता हम्म. काम केलं. हम्म. आता काय झालं, पूर्वीच्या लोकांना ते तेवढी फॅशन होती ना, त्यावेळी साध्या लोक त्यांनी घातलं. आता ते लोक तर हाय फाय झाली ना हो. हम्म. आता एका ब्लाऊजची शिलाई 500 रुपये, 400 रुपये, त्याप्रमाणे आता सगळं बदलत चाललं. बरोबर. तसं आता आम्ही तसं करत नाही. आम्हाला केवढं काय जमतं तेवढं करतो आता आम्ही. पण तुम्ही जेव्हा शिवत होत्या त्यावेळीच्या किमती काय होत्या कपड्यांच्या, आठवते तुम्हाला? 20 रुपये, 40 रुपये, हो, फॉल 20 रुपये, 20 रुपये त्यावेळी शिलाई. आणि तसे आता सगळे फॅशनच्या ब्लाऊज मुली घालत होते, रायका घालत, साध्या घालायच्या. आता सगळं ते फॅशनचं ना, त्याचा आवडत नाही नवीन पिढीला ह्या. आम्ही आता पिको फॉल करायचे त्यावेळेला 20 रुपये घ्यायचो, आणि पिको फॉल करते ते आता आम्ही 60 रुपये घेतो, 20 रुपये घेतो, असं सगळं चालू आहे. आता ही जी तुमच्या बाजूला मशीन दिसते त्याला साधारण किती वर्ष झाली असतील, काय आठवते का? 40 वर्ष झाली. ही जी दुसरी मशीन आहे तर त्याला किती वर्ष झाली? खूप वर्ष झाली, तरी किती असतील साधारण? तरी 80 वर्ष झाली. हा. 80 वर्ष झाली. अत्यंत जुनी अशी पब कंपनीची ही जी शिलाई मशीन आपण पाहतोय, या मशीनला बरीच वर्ष झालेली आहे. गणपत मुद्राळे यांची ही मशीन आहे. तर या मशीनविषयी आपण जाणून घेणार आहोत, नेमकी या मशीनला किती वर्ष झाली. आजोबा तुमचं नाव कसं? गणपत हरी मुद्राळे. बरं. ही जी मशीन आहे ती किती वर्ष जुनी आहे? 100 वर्ष. तुम्ही या व्यवसायात कधीपासून? 10-15 वर्ष आहे. त्याच्यावर जुनी मशीन आहे नाही. ती कशी तुम्ही अजूनही जपून ठेवली, त्याच्याविषयी काय अजून सांगा? हे मशीन चांगलं आहे. जुनी जरी असली का नाही, अजून साथ देते. हल्ली जे मशीन देत नाही साथ. 10-15 वर्षात टाकून दिली पाहिजे. आलं लक्षात. आणि बरं, मग या अगोदर तुमचा हा व्यवसाय कसा सुरू झालेला? हा माझा व्यवसाय. हा जो शिलाई मशीनचा आपण फक्त तसं मी असं बघून असं धंदा केलेला आहे. व्यवसाय असा तुम्ही शिकवता का नाही, ते शिकवून मी शिकलो. व्यवसाय केला नाही. आता इथे दोन्ही कापड दुकान आणि व्यवसाय करतो. नवीन काम करत नाही मी, काय सगळं जुनं काम, रिपेअरिंग फक्त करायचे, नवीन काम काही नाही. ही मशीन केव्हापासून तुमच्याकडे आहे? कोणापासून ही तुमच्याकडे मशीन आहे? ही मशीन आमची आजोबापासूनची आहे. त्याच्यानंतर वडील, त्याचा तम्मी आहे. ज्या वेगवेगळ्या कंपनीच्या आपण जुन्या मशीन पाहिल्या त्यांची डागडुजी करणं ही तेवढंच गरजेचं होतं. आणि हे डागडुजीचं काम करतायत ते म्हणजे मंगेश मुद्राळे आजोबा. त्यांना आता तब्बल 80 वर्ष झाली आहेत, तरीसुद्धा अजूनही ते मशीन रिपेअरिंगचं काम करतायत. त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. आजोबा, किती वर्ष झाली तुमका ह्या काम करू? 60 वर्ष होऊन गेली. त्यापासून अजूनपर्यंत मी मशीन रिपेअर करतो. होय, तुम्ही शिकलेलात का या मशीन दुरुस्ती करू? काय ते शिकलेलात काय तुम्ही? काय म्हटलं? याचं कुठे शिक्षण घेतलेलात का? नाही, मी कुठेही शिक्षण घेतलेलं नाही. मी स्वतः रिपेअरिंग करतो. मला ओरोस मधून सुद्धा सर्टिफिकेट दिलेलं आहे. ओरोस. कशाचं, काय म्हणून दिलंय ते सर्टिफिकेट? सर्टिफिकेट म्हणजे काही चांगले काही काम करतात एवढं दिलेलं आहे. कुठून ग्राहक तुमच्याकडे यायचे? जिल्हाभरात नाही यायचे का? इथे पुन्हा सावंतवाडी तालुक्यातले बहुतेक ठिकाणचे येतात रिपेअर करायला. त्याने त्यांना कोणाला सांगितलं तर ते त्याच्यापेक्षा पलीकडचे लांबची माणसं येतात. जुन्या ज्या मशीन होत्या त्यांच्या कंपनीची नावं तुम्हाला आठवत आहेत का? सुरुवातीला फार नवीन जी होत्या सुरुवातीच्या कंपन्या, त्यांची नावं काय आहेत ती सांगू शकाल का? जुने म्हणजे पाप, सिंगर. सिंगर म्हणजे आता हे दोनच खरी मॉडेल आहे त्याची. त्याच्यानंतर ही तयार झालेली इतर मॉडेल आहेत, पण त्यांची शेप बीप सगळं काम एकच, नावं फक्त वेगवेगळी. आलं लक्षात? पण ज्या जुन्या मॉडेल होत्या आणि आताची नवीन मॉडेल आहे ती सुद्धा तुम्ही दुरुस्त करताय, ती सुद्धा तुम्ही नवीन मॉडेल हाताळलेली असणारच. पण तुम्हाला काय फरक वाटतो या दोन्हींमध्ये? जे लोखंड जो वापरतायत भारतीय, ते एकदम काही कामाचं नाही. म्हणजे आताची जी नवीन मॉडेल आहे ती लवकर खराब होण्याची शक्यता खराब होतात. आणि ती जवळ 100 वर्ष येतात. जुनी मॉडेल झीज होत नाही त्यांची जास्ती, ही झीज होते नव्या मॉडेलची. त्याच्यामुळे लोकांना लवकर खर्च करावा लागतो. बरोबर.
तर हे होते मंगेश मुद्राळे आजोबा. ते 80 वर्षाचे आहेत, मात्र अजूनही ही जी जुनी मॉडेल असेल किंवा नवीन मॉडेल असेल त्याची अजूनही ते डागडुजी करताना आपल्याला पाहायला मिळते. मशीन आहे जवळजवळ 100 वर्ष होऊन गेली. ती बघा, हे बघा, एक मशीन सोडून पुढची 100 वर्ष होऊन गेली, अजून काम चालू आहे. थोडक्यात त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी जुनी मॉडेल होती त्याची जी साधन सामुग्री वापरण्यात येत होती ती अत्यंत उच्च दर्जाची होती, मात्र आताची जी मॉडेल येत आहेत ते काहीच कमी क्वालिटी असल्याचं त्यांचं म्हणणं आपल्याला पाहायला मिळतं. आपण आता आलो आहोत प्रकाश शंकरदास यांच्या घरी. त्यांच्याकडे ही जी आपण मशीन पाहतोय ती 150 वर्षांपूर्वीची आहे. हे नेमकं मॉडेल कुठलं आहे आणि अजूनही त्यावर ते काम करतायत का हे तर आपण जाणूनच घेणार आहोत. पण जर आपण पाहिलं तर याला एक प्रकारचा बॉक्स तयार करण्यात आलेला आहे आणि त्या बॉक्समध्ये त्यांनी व्यवस्थितरित्या ही जी मशीन आहे ती झाकून ठेवलेली आहे. तर काका, हे कशा पद्धतीचं मॉडेल आहे आणि या मशीनबद्दल काय सांगा? हे जे मॉडेल आहे ती किती वर्ष जुनं आहे? 150 वर्ष झाली या मशीनला. सिंगल मेड इन जर्मनची मशीन आहे आणि अजूनपर्यंत ती सुव्यवस्थित चांगल्या व्यवस्थित आहे. एक पैसा पण खर्च झाला नाही, फक्त मशीनची सुई फक्त बदलावी लागते. बरं. आणि ही मशीन तुम्ही कधी घेतलेली, तर कुठल्या वर्षी घेतलेली? मला घेऊन साधारण 70 वर्ष. म्हणजे ही सेकंड हँड होती का सेकंड मशीन? हँड होती त्यावेळी तेवढीच वर्ष पुढे मागे होती. किती किमतीला त्यावेळी तुम्ही ही मशीन खरेदी केलेली आठवते का? हो, मी 160 रुपयाला घेतली होती. 160 160. तुम्ही पण याच व्यवसायात आहात? तुम्ही पण हाच व्यवसाय करता का, शिवणकाम? मी एसटी मध्ये सर्व्हिसला होतो. त्याच्यानंतर मला त्याच्यातून थोडंसं ज्ञान आहे बरंचसं. आणि माझ्या घरातले वगैरे स्वतःचे कपडे यांची रिपेअरिंग कायची करायचे, वडिलांचे म्हणा किंवा मुलाचे किंवा माझे वगैरे हाफ पॅन्ट वगैरे मी म्हणजे तुम्ही स्वतः अजूनही शिवताय हे कपडे? आणि अजून काय आठवणी सांगाल या मशीन बद्दलच्या? मशीन म्हणजे अजूनपर्यंत म्हणजे कसलाच प्रकारचा त्रास दिलेला नाही या मशीनने. आणि हा पार्ट बी सगळं ओरिजिनल आहे, ह्याच्यात नवीन बसवलेला काहीच नाही. त्यावेळेची जर्मनची साईज एवढी होती पाटाची, हे बाकी सगळं असंच आहे मजबूत अगदी. आणि सगळं ह्याच्यातलं नवीन काय असं काय घातलं नाही, ते शू वगैरे बाकी हे सगळं आहे तसं आहे. आणि हा ड्रा वगैरे आहे मशीनचा नाही, हा पण ओरिजिनल आहे बरोबर आहे. हे लाकूड कसलं आहे माहिती आहे का? नाही समजणार मला कुठलं हे कसलं मला नाही. सगळं नाही, सगळं जर्मनचं आहे हा लाकूड वगैरे. पण ही 150 वर्षापूर्वीची मशीन अजूनही तशीच सुव्यवस्थित आहे आणि तशाच पद्धतीनं काम करते. आवाज वगैरे काय नाही, तेल वगैरे टाकलं नाही, खोबरे एकदम स्मूथ मध्ये येते. आणि तुम्ही आता या मशीनची कशी काळजी घेता? तसं काय जास्त काय काळजी अशी काय नाही. विचारता आपण ठेवली की नाही, समजा काय ती बाई शिवायचं झालं तर ते वरचं कवर काढलं शिवलं ठेवायचं. जास्त काय म्हणजे काम देत नाही, म्हणजे काम करत नाही, काय करणार जास्त. आता नवीन नवीन सगळं फॅशन आल्यामुळे बदलतात मुलांचे ड्रेस वगैरे ना. तर आपण पाहिली ही जी मशीन आहे ती जर्मन पद्धतीची आहे. तब्बल 150 वर्षापूर्वीची ही मशीन अजूनही त्याच पद्धतीनं काम करत असल्याची माहिती आपल्याला प्रकाश शंकरदास यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर फक्त त्यांनी ही जी मशीन आहे ती 160 रुपयांमध्ये त्यावेळी विकत घेतल्याची सुद्धा माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. गेल्या 26 वर्षांपासून शिवणकाम व्यवसायात असलेल्या अनुराधा महाजन आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडची जी ही मशीन आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, किती वर्ष झाली ही मशीन तुमच्याकडे आहे?
ही मशीन माझ्याकडे आली 97 मध्ये, पण त्याच्या आधी 1985 मध्ये माझ्या मावशीने आपण घेतली होती. आणि नंतर जेव्हा मी इथे व्यवसाय चालू केला त्यावेळेला पहिल्यांदा तिने मला आपल्याकडची मशीन दिली, माझ्या याच्यावर तू चालू कर. आणि आता 1985 पासून मावशी वापरत होती, 97 पासून 20, 22, 25, 26 वर्ष मी वापरते. मग आता किती वर्ष झाली आहेत या मशीनला? या मशीनला 85 म्हणजे 38 वर्ष 38 वर्ष तरी झाली झाली. असते. मग कशी काळजी घेता या मशीनची? कारण मशीन म्हटलं की त्याची डागडुजी आली, ऑइलिंग आलं, मग ती कशी काळजी घेता? ती रेग्युलर ऑइलिंग आहे तिला आणि रेग्युलर वापर आहे, त्याच्यामुळे मशीन माझी बिना तक्रार, अजिबात काही तक्रार नाही माझ्या मशीनची, व्यवस्थित चालते. याही पूर्वीची मशीन आमच्याकडे आहे, माझ्या आईची 69 मधली मशीन आहे, तीही न आवाज करता अजूनही व्यवस्थित चालते. आणि आता नवीन ज्या मशीन आल्या त्याच्यात कसं जाड कापड सरकत नाही, पण आमच्या ह्या मशीनवर वाटेल तेवढं जाड कापड सरकतं. त्याच्यामुळे ही मशीन मला फार उपयुक्त ठरते. नऊवारी शिवताना तर अगदी फार फायदेशीर ठरते. तुम्ही आता कुठल्या प्रकारची ड्रेस शिवतात किंवा कुठल्या प्रकारची ड्रेस नाही काम शिवत. करतात? मी बॅग्स शिवते, ज्यूट बॅग वगैरे या मशीनवर इझी शिवल्या जातात, त्याचा प्रॉब्लेम येत नाही. रजाई शिवतो आम्ही, रजाई पण ह्या मशीनवर छान होते. आणि त्याच्यामुळे जाड कापड वापरता येतं, म्हणून ही मशीन मला फायदेशीर ठरते. माझ्या ह्या दोन्ही मुली क्लासेस घेतात, त्या सुद्धा ह्या मशीनवर शिवतात आणि त्यांना त्या सुद्धा म्हणजे मुद्दाम जाड कापड वापरायचं असलं की आम्ही हीच मशीन वापरतो. आणि मशीन एकदम हलकी आहे, कुठेही त्रास देत नाही आम्हाला, म्हणजे जड अशी वाटतच नाही. माझ्या या मशीनवर बसलं की बायका सांगतात की हो तुमची मशीन खरंच हलकी आहे, कारण आम्ही सतत वापर आणि सतत ऑइलिंग आहे. ऑइलिंग असल्यामुळे माझी मशीन रोटेशनला चांगली आहे. आवाजही नाही, म्हणजे मशीन चालू असताना बाजूला झोपलं तरी आवाज येणार नाही, इतकी मशीन स्मूथ चालते. तुम्ही हा जो शिवणकामचा व्यवसाय सुरू केलेला तो साधारण कधी सुरू केलेला आणि या व्यवसायात तुम्ही कशा आला? ह्या व्यवसायात म्हणजे मी सॉफ्ट टॉईज हाताने शिवत होते. मग ती सॉफ्ट टॉईज जर फास्ट शिवली गेली पाहिजे तर ती मशीनवर शिवावी, आणि मग ते सॉफ्ट टॉईजचं कापड जाड असतं, त्याच्यासाठी जाड मशीन आम्ही शोधत होतो. मग त्यावेळेला मावशी मला म्हणाली की माझ्याकडे 4-5 मशीन आहेत, त्यातली एक मशीन तुला घेऊन जा, आणि तिने मला ही मशीन दिली. आणि तिच्या मशीनवर मी टॉईज शिवून आम्ही स्टार्टिंग टॉईजने केली, पण आता टॉईज हळूहळू मागे पडली. आता नऊवारी किंवा ज्यूट बॅग किंवा फॅन्सी बॅग सगळ्या पिशव्या आम्ही ह्याच्यावर शिवतो, रजई, ते सगळं आम्ही ह्याच्यावर आता चालू केलं. तुम्ही या माध्यमातून खरं तर अनेक जणींना रोजगाराच्या संधी पण उपलब्ध करून दिल्यात. आता तुम्ही या ताईंचं नाव सुद्धा सांगितलं, यांच्याविषयी थोडी माहिती द्या आणि या रोजगाराची जी तुम्ही संधी निर्माण केली आहे त्याविषयी थोडीशी माहिती द्या. ही आताची सेजल गावडे, पूर्वीची सविता नाटेकर, ही 2001 पासून माझ्याकडे आहे. आता माझ्या बरोबर ती कामही करते आणि क्लासेसही घेते. आता तिने स्वतःचे स्वतंत्र क्लासेस शिल्पग्रामकडे चालू झाली. ही तिचीच मोठी बहीण सुनीता, ही पण माझ्याकडे खूप वर्ष येते आणि ही पण मी हिला ट्रेनिंग दिलं, ही बाहेर जाऊन ट्रेनिंग घेते. खूप क्लासेस खेड्यांमध्ये जाऊन क्लासेस घेतो आम्ही. पण तुम्ही जेव्हा पहिल्यांदा सुरुवात केलेली त्यावेळी या सगळ्यांची प्राइस काय होती आणि आताची प्राइस काय आहे याची तुलना कशी कराल? मशीनची मशीनची, त्याचबरोबर तुम्ही जे कपडे शिवताय किंवा जे तुम्ही टॉईज तयार करतायत किंवा वेगवेगळ्या पद्धतीची मटेरियल तयार करतायत आता, तर त्याची प्राइस यांची तुलना कशी करा? सुरुवातीला आम्ही अगदी पहिली टॉय शिवत होतो, अगदी आम्ही जुजबी, खूप पैसे नाही, 60-70 रुपयाला डॉग मिळत होता आमच्याकडे. डॉग शिवला 5 रुपयाला शिवून आम्ही गोव्याला खूप विक्री केली त्याची. यांचीच ऑर्डर असायची, आर्चिसची ऑर्डर होती आम्हाला. ते हातीने शिवून साधारण किती साली ते साल काय? 2001-2 वर्ष, 1-2 मध्ये. ते हाताने शिवणं शक्य होत नव्हतं, म्हणून आम्ही मशीनचा वापर करून घेतला. तर त्याच्यावर खूप चांगलं आलं, मी हीच मशीन वापरायला. त्याच्यावर आमची टॉईज सुद्धा शर्यत लावून आम्ही शिकवायला लागलो, असं म्हणून ते टॉईज शिकलो. आणि आता या सगळ्याच्या प्राइस किती आहेत ज्या तुम्ही टॉईज म्हणतायत? आता टॉईज म्हणजे आता मेन आधी कापडच मिळत नाहीये, त्याच्यामुळे टॉईज शिवणं आता हातानेच दाखवतो, मशीनवर तर नाहीच. कारण क्लासेस आणि मेन मध्ये आताच्या मुलींमध्ये आवडच नाहीये, ही गोष्ट झाली. आणि आता साड्यांचं म्हटलं तर आम्ही 600-700 रुपयापासून शिलाई घेतो, बाहेर 1000-1200 आहे.
तर आपण पाहिलं की 38 वर्षांपूर्वीची ही मशीन आणि अजूनही त्याच पद्धतीनं चालू असल्याची माहिती आपल्याला अनुराधा महाजन यांनी दिली आहे. त्यांनी अनेकींना रोजगाराच्या संधीसुद्धा या माध्यमातून निर्माण करून दिलेल्या आहेत. त्यामुळे एक छोटीशी मशीन आणि त्यावर सुरू केलेला व्यवसाय तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे अनुराधा महाजनताई. तर महाजनताई अशा पद्धतीनं सुंदर नाजूक अशी एम्ब्रॉयडरी सुद्धा करतात आणि त्यांच्याकडे ही अत्याधुनिक पद्धतीची मशीन इथं उपलब्ध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ताई काय सांगाल, ही कसली नेमकी मशीन आहे आणि यावर कसं काम चालतं? ही कॉम्प्युटराइज एम्ब्रॉयडरी मशीन आहे. ह्याच्यावर आपण मशीनला डिझाईन फीड केलं की तसंच कलर बदलले की मशीन आपोआप डिझाईन तयार करते. आणि जे डिझाईन आम्ही पूर्वी हाताने भरायला आम्हाला 2-2 दिवस लागत होते ते अवघ्या 30-35 मिनिटामध्ये एक डिझाईन भरून होते. फास्ट झालं आणि बघत राहावं लागत नाही. दोरा तुटला तरच लक्ष द्यावी लागते मशीनकडे. कधी तुम्ही कुठल्या साली ही तुम्ही मशीन विकत घेतली? ह्या मशीनला माझ्या 6 वर्ष झाली. त्यावेळेला 1.5 लाख रुपये किंमत होती. माझ्या दिरांनी मला गिफ्ट केली आहे. अच्छा. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या माध्यमातनं ते त्यांचं काम आता सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही सुंदर अशी एम्ब्रॉयडरी या मशीनच्या माध्यमातून त्यांनी तयार केल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. टेलरिंगमधलं आणखीन एक सुप्रसिद्ध नाव म्हणजे अनिता कोरगावकर यांचं. आता आपण त्यांच्या शॉपमध्ये आहोत आणि त्यांच्याकडून याबाबत आणखीन माहिती मिळवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ताई काय सांगाल, तुम्ही या व्यवसायात किती सालापासून आहात? मी या व्यवसायात 1997 सालापासून. तुम्ही याचं शिक्षण घेतलेलं होतं का टेलरिंगचं? ITI मध्ये घेतलं आणि नंतर बघूनच हे केलं. पण ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा व्यवसाय सुरू केला त्याचं स्वरूप कसं होतं आणि नंतर मग आता आम्ही बघतोय की एवढा मोठा पसारा झालाय, तर त्याच्याविषयी काय सांगाल? पहिल्यांदा मी एकटीच काम करायची, म्हणजे कटिंग पण स्वतःच करून स्वतःच शिवायची. आणि नंतर मग हळूहळू कामगार ठेवले. पहिल्यांदा 1 ठेवली, नंतर 2 ठेवल्या. आता माझ्याकडे 3 होत्या, पण आता सध्या एकीचं लग्न झालं त्याच्यामुळे सध्या 2च आहेत. पण तुम्ही पहिल्यांदा किती सालापासून काम करायला सुरुवात केली? या प्रॉपर म्हणजे एक व्यावसायिक स्वरूप या सगळ्या तुमच्या कामाला आलं? व्यवसाय स्वरूप माझा 2000 सालापासून आला व्यवसाय स्वरूप. तोपर्यंत मी त्याच्या अगोदर मी छोटं मोठं असं म्हणजे घरातच करायचं काम. जागतिक शिलाई मशीन दिन आहे, तर तुमच्याकडे कुठकुठले मॉडेल आहेत आणि किती वर्ष जुने मॉडेल आहेत आणि आता जे नवीन आहेत तर त्याच्याविषयी तुम्ही काय माहिती द्या? माझ्याकडे आता जुनं मॉडेल म्हणजे हे आहे एक. ह्याला ह्याचं फुल शटर मशीन आहे, फुल शटर सिंगर मशीन. त्याचा उपयोग कसा केला जातो? उपयोग म्हणजे तसा पाइंडलच आहे, त्याला इलेक्ट्रिक नाही आहे, जुनं मॉडेल असल्यामुळे. पण ते अजून आमची चालू आहे, ती मशीन चालू स्थितीत आहे. त्याला किती वर्ष झाली असं म्हटलं? ती 32 वर्ष झाली त्याला, या मशीनला. आणि आता नवीन पद्धतीची कुठली आहे? नवीन पद्धतीचं हे आहे आमचं, पण ते त्याला इलेक्ट्रिक नाही आहे मशीन. आम्ही म्हणजे ब्लाऊजला इलेक्ट्रिक वापरत नाही, कारण ती छोटी असतात शिलाई ना मारायचे, त्याच्यामुळे आम्ही ब्लाऊजला इलेक्ट्रिक मशीन वापरत नाही. इलेक्ट्रिक आम्ही म्हणजे वापरता येतं. तर साधारण आपली वस्तू असली, मग ती कुठलीही वस्तू असू दे, आपल्या त्याच्याशी आठवणी जोडल्या जातात. मग तुमच्या अशा काही आठवणी आहेत का या मशीन बाबतच्या? मशीन बाबतच्या आठवणी तसं काही नाही. बरं, मग तुमच्यामुळे आता अनेकांना व्यवसाय मिळतो. तुम्ही आता जसं सांगितलं तर की तुमच्याकडे अनेक जणी कामासाठी आहेत, तर तुम्ही बऱ्याच जणांना शिकवलं असेल आणि मग आता मग ब्लाऊज शिवायला द्यावे लागतात त्यांना. अगोदर काय पाहिजे, सुरुवातीला आल्यानंतर त्यांना काही येत नाही, सगळं त्यांना ट्रेनच केलं पाहिजे. मग आता हे जे व्यवसाय करताय तुम्ही, तर त्यातून
तुम्ही काय संदेश द्याल ज्यांना असं वाटते की या व्यवसायात काही नाही आहे किंवा अनेक जणी आता या व्यवसायाकडे वळताना आपल्याला दिसत नाही आहे? जो मधला काही काळ होता त्यावेळी आपण पाहत होतो की प्रत्येक घराघरात मशीन होत्या, ते स्वरूप आता कमी होत चाललंय, पण तुम्ही एक उदाहरण आहात अशा बऱ्याच जणींसमोरचं की यातून सुद्धा आपण व्यवसाय निर्मिती करू शकतो. मग याविषयी काय सांगा? आत्ताच्या मुलींना कसं आहे, हे म्हणजे कमी दर्जाचं वाटतं शिलाई काम करणं. म्हणजे त्याच्यामुळे मी म्हणेन की हे म्हणजे उत्तम हे आहे काय उपजीविकेचं साधन. तुम्हाला आठवतंय का की तुम्ही जेव्हा सुरुवात केलेली त्यावेळी त्या ब्लाऊजच्या असतील किंवा ड्रेसेसच्या किमती असतील तर त्या किती होत्या आणि आता त्याची प्राइस साधारण कशी आहे? आता त्याची प्राइस डबल झाली. पण त्यावेळी पहिली जेव्हा तुम्ही शिवत होता त्यावेळीची प्राइस किती होती ही आठवते? त्यावेळीची प्राइस ब्लाऊजची ना, ब्लाऊजची 70 रुपये होती एका ब्लाऊजची. म्हणजे एक साधा ब्लाऊज शिवला ना तर त्याची 70 रुपये होती आणि आता त्याच ब्लाऊजची शिलाई 200 रुपये झाली. म्हणजे थोडक्यात डबल रेट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. डबल रेट झाला. तर या होत्या अनिता कोरगावकर. यांच्याकडेच अशा लेटेस्ट मॉडेल सुद्धा मशीनच्या आहेत, तसेच जुन्या पद्धतीच्या मशीन सुद्धा इथं आपल्याला असलेले पाहायला मिळतात. साधारण 3 ते 4 प्रकारचे मशीन त्यांच्याकडे असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या मशीनविषयीची सुद्धा आपण थोडी माहिती घेणार आहोत. ही मशीन थोडीशी जुनी वाटते, तर याच्याविषयी काय सांगा? मशीन पण 25 वर्ष झाली या मशीनला. कुठलं मॉडेल आहे? मॉडेल फुल सेटलच आहे. मॉडेल तसं फुल सेटल सिंगरची मशीन आहे. आणि ही जी नॉवेल्टीची आहे ती किती साली तुम्ही घेतलेली आणि त्याची प्राइस काय होती आठवते? याची प्राइस 10 होती. 10,000 घेतलेली. ही म्हणजे झाली 5-6 वर्ष झाली याला, तेव्हा 10,000ला घेतलेली. पण जर जुन्या आणि आत्ताच्या मॉडेलची जर तुलना करायला गेली तर तुम्हाला काय वाटतं? जुनी मॉडेल चांगले येतात. म्हणजे एकंदरीत त्याची मजबूती वगैरे चांगली येते. नवीन मॉडेल म्हणजे त्याचं काम लवकर येतं. आपण अनेक जुन्या मशीन विषयीची माहिती घेतलेली होती, मग त्या अगदी 150 वर्षांपूर्वीच्या असतील किंवा लेटेस्ट मशीन विषयीच्या असतील. मात्र ज्या लोकांशी आपण संवाद साधला त्या अनेकांनी सांगितले की जी जुनी मॉडेल होती ती उत्तम दर्जाची, उत्तम क्वालिटीची असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र त्यानंतर अलीकडच्या ज्या मशीन आल्या त्यांचा दर्जा काहीसा खालावल्याची सुद्धा माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. मात्र अनेकांकडे त्या जुन्या मशीन आहेत, ते बरेच असतील म्हणजे 150 वर्षांपासूनच्या मशीनसुद्धा अनेकांनी आपल्याकडे जपून ठेवल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मात्र याच मशीनच्या जोरावर अनेकांनी मोठे व्यवसाय केले, उपजीविकेचं साधनसुद्धा त्या काळात निर्माण केल्याचं माहितीसुद्धा अनेकांनी आपल्याला दिली आहे. कॅमेरामॅन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. मान्सूनपूर्व पावसानं मालवणात दमदार हजेरी लावली. शनिवारी पहाटे सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसानं जोरदार सलामी दिली, तर सकाळी ढगाळ वातावरण केलेल्या वरुण राजानं शनिवारी सायंकाळपासून गडगडाटासह हलक्या सरी कोसळण्यास सुरुवात केली. पावसाच्या पहिल्याच सरीत वीज पुरवठा मात्र खंडित झाला होता. गेले अनेक दिवस प्रचंड उष्म्यानं मालवणसह जिल्हावासीय हैराण झाले होते. नागरिकांसह बळीराजा ढगाकडे लक्ष ठेवून होता, परंतु पांढऱ्या शुभ्र आकाशात पाऊस कुठेच दिसेनासा झाला होता. यावर्षी पाऊस येणार तरी कधी असा प्रश्न साऱ्यांना पडला होता. येणार म्हणता म्हणता जूनची 10 तारीख उजाडली. शनिवारी पहाटे पावसानं मालवणला जोरदार सलामी दिली. अनेक दिवस उष्म्यानं हैराण झालेल्या मालवणवासियांना हवेत गारवा आल्यानं काहीसा दिलासा मिळालाय.
यावर्षी पहिल्यांदाच पाऊस उशिरा आल्यानं बळीराजा सुद्धा चिंतेत होता. नांगरणी कधी करणार आणि भात कधी पेरणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला होता. त्यात बिपरजॉय वादळाचा प्रभाव दररोज कमी जास्त होत होता, त्यामुळे किनारपट्टीवर धाकधूक वाढली होती. आधीच समुद्र खवळलेला, त्यात समुद्राच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली होती. अजूनही समुद्र खवळलेला असून लाटा किनाऱ्यावर धडकताय. या पहिल्याच पावसात विजेचा लपंडाव सुरू होता. जूनची 10 तारीख उजाडली तरी पावसाचा पत्ता नसल्यानं बळीराजा चिंतातूर बनला होता. पावसाचे इथून पुढे सातत्य राहिल्यास लवकरच शेतीच्या कामांना सुरुवात होऊ शकते. मालवणचं पर्यटन बंद झालं असलं तरी आजही काही पर्यटक रॉक गार्डन परिसरात आले होते. काही अतिउत्साही पर्यटक हे येथील समुद्राच्या जवळ खडकांवर राहून मजामस्ती करत होते. समुद्र खवळलेला असल्यानं जोरदार लाटा किनाऱ्याला धडकत होत्या. या लाटा अंगावर झेलण्यासाठी पर्यटक आपला अतिउत्साहीपणा दाखवत होते. यापूर्वी याच खडकांवर पडून पर्यटकाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे या अतिउत्साही पर्यटकांना आवर घालणं गरजेचं बनलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सिंधुदुर्गला मान्सूनपूर्व पावसानं झोडपलं. कोकण किनारपट्टीवर लाटांचा जोर वाढला, समुद्राला उधाण. आणि निलेश राणेंचं नेतृत्व, भाजपची भव्य बाईक रॅली. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली. इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.